स्वस्त किमतीत हाय रायडिंग वाहनांना आकर्षित करण्यासोबतच हुंदाई आपली सर्वात स्वस्त एसयूव्ही लॉन्च करणार आहे। सध्या कंपनी यावर काम करत आहे। या कारचे कोड नेम AX1 या नावाने तयार केले जात आहे। ही मायक्रो एसयूव्ही भारतासोबत अनेक ठिकाणी टेस्टिंग दरम्यान स्पॉट करण्यात आली आहे। या स्पाय शॉटच्या आधारावरून हुंदाईच्या AX1 मध्ये एक हाय रायडिंग एक्सपिरियन्स मिळणार आहे। तसेच एक बॉक्सी सीट सुद्धा असणार आहे, जे हुंदाईच्या स्टायलिंग एलिमेंटसाठी स्वस्त असू शकते। या स्पॉट केलेल्या मॉडेलमध्ये रूफ रेल्स, डायमंड कट अलॉय व्हील्स आणि LED टेल लॅम्प्स पाहायला मिळतात। गाडीच्या पॉवर ट्रेनविषयी बोलायचं झालंच तर ही कार सँट्रोप्रमाणे K1 प्लॅटफॉर्मवर आधारित असणार आहे। तसेच ग्रँड i10 निऑस आणि नेक्स्ट जनरेशन i20चे 1.2 लिटर नॅचरली ॲस्पायर्ड पेट्रोल इंजिन मिळू शकते। हे इंजिन 83 PS ची पॉवर आणि 115 न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करेल। AX1 संभावित 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनसोबत आणि ऑटोमॅटिकसोबत पाहायला मिळेल। AX1 मध्ये संभावित LED DRLs, अँड्रॉइड ॲटो अँड ॲपल कनेक्टिव्हिटी सोबत एक मोठी टच स्क्रीन, इन्फोटेनमेंट सिस्टीम, एक वायरलेस चार्जर, ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल, कीलेस एंट्री, हाईट ॲडजस्ट ड्रायव्हर सीट्स यासारखे फीचर्स मिळू शकतील। हुंदाई AX ची किंमत 5.5 ते 8.5 लाखादरम्यान असू शकते। याला भारतीय बाजारात सर्वात स्वस्त एसयूव्ही बनवण्यात येईल। ही हुंदाईची नवीन एसयूव्ही व्हेन्यूच्या खालच्या सेगमेंटची एसयूव्ही असणार आहे। सध्या तरी या गाडीविषयी इतकीच माहिती मिळाली आहे। ही गाडी प्रत्यक्षात लॉन्च झाल्यावर अजून काही माहिती मिळेल। ती माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या मराठमोळ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका। तर आजच्या व्हिडिओमध्ये तर एवढेच, भेटूयात पुढच्या व्हिडिओ।